फ्रेंड्स, तर आज मी बनवणार आहे अंडा मसाला रेसिपी। तर त्यासाठी वाटप लागणार आहे। तर मी वाटप काय काय घेतलं ते दाखवते। तर इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता। त्यानंतर आपल्याला ओलं खोबरं लागणार आहे। इथे 2 ते 3 मी लांबट कापून घेतले आहेत कांदे। त्यानंतर आपल्याला अद्रक आणि लसूण लागणार आहे। आता पहिलं मी वाटप भाजून घेते। तर त्यासाठी इथे मी कांदा आणि लसूण घालून घेते आहे। कांदा आणि लसूण चांगलं भाजलं, ब्राऊन झाला कांदा की त्यानंतर आपल्याला यामध्ये मिरी घालायची आहे। त्याचसोबत मी इथे लवंग आणि दालचिनीही घालणार आहे। तुम्हाला जर घालायची असेल तर तुम्ही घाला, नाही घातलात तरीही चालेल। त्यानंतर आपल्याला हे सर्व व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे। आणि आता मी यामध्ये ओलं खोबरं घालणार आहे। तर इथे माझं ओलं खोबरं सुद्धा भाजून झालेलं आहे आणि त्यातच मी सुकं खोबरं आणि अद्रक घालणार आहे। तेही व्यवस्थित मी भाजून घेते आणि तुम्हाला दाखवते। तर इथे आता तुम्ही बघू शकता माझं खोबरं सुद्धा मस्त भाजून झालेलं आहे सुकं। तर आता हे वाटप माझं झालेलं आहे आणि हे थंड झाल्यानंतर मी मिक्सरला लावून घेणार आहे। तर इथे मी टोमॅटो घेतला आहे बारीक कापून, कांदा घेतलेला आहे आणि कढीपत्ता लागणार आहे आपल्याला। हे फोडणी द्यायला लागणारे साहित्य आहे। तर चला तर मग आता आपण रेसिपी बनवायला घेऊया। तर इथे मी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये मी 2 ते 3 चमचे तेल घालून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता। तेल चांगलं तापलं की यामध्ये मी आता कांदा घालून घेतलेला आहे। त्याचसोबत मी इथे कढीपत्ता घालून घेणार आहे आणि आता आपला कांदा हलका ब्राऊन होईपर्यंत आपल्याला चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचा आहे। तर इथे तुम्ही आता बघू शकता कांदा आपला हलका नरम आणि ब्राऊन झालेला आहे। तर यामध्ये मी आता टोमॅटो घालून घेतलेला आहे। तर यामध्ये आता मी तमालपत्र घातलेलं आहे, तुम्ही बघू शकता। आणि छानसं आता हे आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे। तर यामध्ये आता मी मीठ घालून घेते। थोडंसं मी मीठ घालणार आहे जेणेकरून आपला टोमॅटो नरम होईल। तर हे सर्व आता आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे। आणि आता मी याला 5 मिनिटं झाकून ठेवणार आहे जेणेकरून आपला कांदा आणि टोमॅटो नरम होईल। तर आता इथे 5 मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता हलका आपला कांदा आणि टोमॅटो नरम झालेला आहे। तर आता आपण यामध्ये मसाले घालून घेणार आहोत। तर इथे मी मसाल्यांमध्ये सर्वात पहिलं मी गरम मसाला घालून घेणार आहे, त्यानंतर धनिया पावडर आणि हळद। त्यानंतर आता आपल्याला हे सर्व मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत, व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत, तुम्ही बघू शकता। आणि आता मी घालणार आहे यामध्ये लाल मसाला, जो आपला घरी रेग्युलर मसाला असतो, जसं की माझ्याकडे मालवणी मसाला आहे, तर मी यामध्ये मालवणी मसाला घालणार आहे। तर इथे मी 2 चमचे मालवणी मसाला घातलेला आहे। तर इथे मी पुन्हा झाकून ठेवते 5 मिनिटं। तर आता इथे 5 मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता मसाला आपला चांगला असा भाजला आहे। आणि आता मी यामध्ये वाटप घालून घेते जे मी मगाशी केलं होतं। तर यात आता मी पाणी घालून घेतलेलं आहे थोडं। तर इथे मला अजून थोडं पाणी हवं होतं म्हणून इथे पाणी घालून घेतलेलं आहे आणि पुन्हा आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे सर्व। तर इथे ग्रेव्हीला लाल कलर येण्यासाठी मी इथे काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे। आता मी यावरती थोडी कोथिंबीर घालून घेते। तर आता मी यामध्ये मीठ घालून घेते आणि लक्षात ठेवा आधी मी मीठ घातलं होतं, त्यामुळे मी आता इथे मीठ चवीनुसार घातलेलं आहे।
तर आता आपल्याला पुन्हा 10 मिनटं झाकून ठेवायचं याला चांगली उकळी येईपर्यंत. तर आता इथे तुम्ही बघू शकता मस्त अशी उकळी आलेली आहे आणि आता आपल्याला यावरती अंड फोडून टाकायचं आहे. तर फ्रेंड्स तुम्ही इथे बघू शकता अंड इथे मी फोडून टाकते आणि ते पण आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी टाकायचं आहे. अंड एकाच ठिकाणी तुम्ही टाकू नका. तर इथे तुम्ही आता बघू शकता मी वेगवेगळ्या ठिकाणी अंड सोडते आहे. तर इथे आता मी सर्व अंडी सोडून झालेली आहे आणि आता वरती मी कोथिंबीर घालून घेते आणि आपल्याला ह्याला 5 ते 10 मिनटं स्लो गॅसवरती असंच शिजू द्यायचं आहे आणि त्यानंतर यावरती झाकण लावून घ्यायचं आहे. हाय फ्लेमवरती मी 5 ते 10 मिनटं पुन्हा शिजवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता आपलं हे मस्त अंडा मसाला रेसिपी झालेली आहे. तुम्हाला माझी अंडा मसाला रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर कोणी माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बाजूच्या बेल आयकॉनलाही क्लिक करा.